आय ह्याचं घर उन्हात बांधायचं बघ, असं आम्ही लहानपणी म्हणायचो. पण ती घर साधणार दादा नानासने आठवलं आणि कामाला हात घातला. फळी काढली, घराचा समदा आराखडा आखला, अंगानं उखारलं. आंबा म्हणाला, मला विसरलास का र? मग बुडका फांद्या साधल्या, पावसाची एक सर आली तशी पानं लागली आणि झाड फुललं. माती कालवली, अंगानं भरून सप्पय केलं आणि शेणानं सारवून रोपडं बदललं. अव घरची चांदवी, तुळ्या, खिडक्या, दरवाज, कडी कोंडा कापून काढलं. घट्ट नात्यात घर उभं राहिलं आणि विश्वासानं छप्पर डागलं. आणि मायानं समद्याला पोत्याला मारलं. शोच तर होता व घराचा आधार. अव समद्याच्या पोटाचं खळग भरणारा कोपरा मांडला. चूल, उतरंडी, भांडी कुंडी बघून माझी आई आली. शेजारी कपाट आणि डेरा नांदत होता. कोपऱ्यात बाजल्यावर दादा बसली आणि आईजवळ आजी लसूण सोलत बसली. ह्या संसाराला छतानं निवारा दिला. घरामोर तुळस मांडली, मागच्या अंगाला गोठा साधला. इळभर नांगूर, कुळव, फण, धावपट्टी समजा सरा जमा करणार दादासनी नानासनी कापडे घातली. तशी ती लोक कामावर चिवून बसली. शेजारी बैलगाडी, नांगूर, कुरी, कुळव, साठी, कपाट बघत होतं. कुत्रा आलं, पोरीबाळी आणि लेकरं आली. तशी गावाची माणसं पळत आली बघा. आणि आमचं घर करवतीच्या आणि रंध्याच्या आवाजानं भरलं. हे आमचं सुतार बेटावरचं सुताराचं घर. एकत्र कुटुंब, दूध दुभतं, धांदून आणि माणसाच्या पिरमाच्या वलाव्यात भरलेला असायचं. गुण्या गोविंदानं आणि आनंदात गेलेलं आमचं जुनं दिस आठवलं आणि आज डोळं ओलं झालं बघा.